नमस्कार, माझे नाव वेदांत सचिन शरणागत. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डोंगरी, वर्ग 6वा, केंद्र मुसेवाडी, पंचायत समिती रामटेक, जिल्हा नागपूर. आणि माझा मॉडेलचे नाव आहे बचत विद्युत ऊर्जेची. आणि माझा मॉडेल द्वारे बनवण्यासाठी तुम्हाला लागेल बल्ब, होल्डर आणि इंडिकेटर आणि पॉवर बटन आणि कार्डबोर्ड आणि पॅकिंग टेप आणि कलर पेपर. आणि जसे पंख्याचे पॉवर आपण रेग्युलेटरद्वारे कमी जास्त करतो, तसेच आपण ह्या बल्बचे बी पॉवर कमी जास्त करू शकतो. नंबर 1, पॉवर 1 वर ठेवलं त्याची तीव्रता थोडीशी वाढेल आणि मग पॉवर 2 वर केला तर याची अजून जास्त वाढेल. पॉवर 3 वर केलं तर असेच वाढवता 7 वर आल्यावर त्याचा पॉवर बहुत प्रकाश जास्त होईल. आणि रात्रीच्या वेळेही आपण याला उपयोग म्हणून कामात घेऊ शकतो आणि विद्युत ऊर्जेची बचत करू शकतो. धन्यवाद.